साहित्य आपल्यासाठी जपले गेलेलं आहे. आणि म्हणून या साहित्याचं अगदी ग्रामीण भागाचं वर्णन, यथार्थ वर्णन किंवा निसर्गाचं वर्णन आपल्या कवितेमध्ये अतिशय सकसपणे मांडणारा कवी म्हणून आजचा मराठीचा आघाडीचा कवी, युवा कवी प्रशांत केतळेकडे पाहिलं तर त्यांना विनंती करतो की त्यांनी आपली रचना सादर करावी. टाळ्या वाजवून त्यांचं आपण स्वागत करतो. सरांनी सांगितलं की ग्रामीण भागामधून आलेलो आहे म्हणून निसर्ग शेती याचं वर्णन येत असतं. मी असं सहज लिहिलं की हे कविता वगैरे आपल्याला कसं सुचतं. माथ्यावरती ऊन जरी सूर्य रोज पाखडी, माथ्यावरती ऊन जरी सूर्य रोज पाखडी, त्या कोरड वाहूनेच दिली कवितेची 12 आखडी, त्या कोरड वाहूनेच दिली कवितेची 12 आखडी. मग झाडा झुडपांचाही मजला असा संसर्ग झाला, मिळाले हे कवितेचे रान माझाच निसर्ग झाला, मिळाले हे कवितेचे रान माझाच निसर्ग झाला. ज्या कवितेची चर्चा सगळीकडे आता सुरू आहे आणि धोंडी सिनेमामधून ती 9 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचेल आणि सर्वांना थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा आपण बघावा ही विनंती. ही कविता अशी आहे, कवितेचं नाव आहे गुलमोहराचं कुकू. माती आणि पावसाच्या नात्यावरती ही कविता आहे. आता पावसा मातीशी कर लगीन सादर, आता पावसा मातीशी कर लगीन सादर, गुल मोहराचं कुकू तिच्या भागामधी भर, बाबईच्या हळदीन कर हळद सोहळा, बाबईच्या हळदीन कर हळद सोहळा, गळा घालाय मातीच्या अनगारांच्या तुमाळा, तुझी निघू दे वरात, तुझी निघू दे वरात, बिजलीच्या तालावर. आता पावसा मातीशी कर लगीन सादर, गुल मोहराचं कुकू तिच्या भागामधी भर, अक्षदाही टाकतील झाड वाळल्या पानाच्या, येणे पावसा म्हणता टाळ्या वाजाव्या जनांच्या, येणे पावसा म्हणता टाळ्या लागाव्या जनांच्या, उन्हाचाही अंतरपाट, उन्हाचाही अंतरपाट व्हावा क्षणामधी दूर. आता पावसा मातीशी कर लगीन सादर, गुल मोहराचं कुकू तिच्या भागामधी भर, माती येण्यानंदान जाईल दरवळून, तू घेताना कवळून लाजेल हिरवळून, माती येण्यानंदान जाईल दरवळून, तू घेताना कवळून लाजेल हिरवळून. तुमच्या पहिल्या रातीला, तुमच्या पहिल्या रातीला तेवो जांभळा अंधार होता पावसा. मातीचं आणि पावसाचं हे नातं असंच चिरंतन राहावं, पाऊस वेळेवरती पडत राहावा. आजची जी परिस्थिती आहे पूर्ण महाराष्ट्रभर आणि देशभर शेतकऱ्यांची जी अवस्था आहे ती अत्यंत वाईट आहे. म्हणूनच पीक पाणी फुलावं फळावं, शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळावा यासाठी हे शेवटचं कडवं. कधी पावसा मातीला फारकत नको देऊ, कधी पावसा मातीला फारकत नको देऊ, तिच्या आधाराला राहो तुझे आभाळाचे बाहू, तिच्या आधाराला राहो तुझे आभाळाचे बाहू. सूर्य लावील नादाला तुला, सूर्य लावील नादाला तुला,
लगीन